about numerical based question on reproduction in bacteria for neet. आज आपण बघणार आहेत की जी न्यूमरिकल बेस्ड क्वेश्चन्स आहेत नीटला विचारले जाणारे आहेत, जी एक क्वेश्चन याच्यावर नीटमध्ये आपल्याला पडणार आहे म्हणजे रिप्रोडक्शन इन बॅक्टेरिया. आता हा थोडा कॅल्क्युलेशनचा पार्ट आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे की बाबा काय आणि कसं ह्याच्यामध्ये क्वेश्चन आपल्याला पडणार आहे. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला एक क्वेश्चन पडणार आहे. सी हाऊ टू कॅल्क्युलेट. बघा हाऊ टू कॅल्क्युलेट याच्यामध्ये ह्याच इन दिस टाइप वी हॅव in this type there are 4 types of questions asked in the exam. पहिला ह्याच्यामधला पहिला प्रश्न, how to calculate the generation time. रिप्रोडक्शन इन बॅक्टेरिया याच्यामधला फर्स्ट क्वेश्चन जो विचारला जातो नीटला, दॅट इज हाऊ टू कॅल्क्युलेट द जनरेशन टाइम. सेकंड क्वेश्चन ह्याच्यामध्ये विचारला जाणारा आहे तो आहे हाऊ टू कॅल्क्युलेट द बॅक्टेरियल जनरेशन. हाऊ टू कॅल्क्युलेट द बॅक्टेरियल जनरेशन. थर्ड क्वेश्चन, हाऊ टू कॅल्क्युलेट द नंबर ऑफ generation. चौथा प्रश्न, फोर्थ क्वेश्चन, हाउ टू कॅल्क्युलेट द बॅक्टेरियल कॉन्सन्ट्रेशन. सी फ्रेंड्स, in this reproduction in bacteria, the 4 types of questions are asked in the NEET exam. First, how to calculate the generation time. Second, how to calculate the bacterial generation. Fourth one, how to calculate the number of generation. Fourth question, how to calculate the bacterial concentration. आता आपल्याला याच्यामध्ये डीपली व्यवस्थित बघायचं आहे किंवा कसं याचं कॅल्क्युलेशन आपण करणार आहेत आपल्याला बघायचं आहे. सिम्पली द रिप्रोडक्शन. सिम्पली ह्याच्यामध्ये आता रिप्रोडक्शन म्हणलं की फ्रॉम वन सेल वी आर गेटिंग 2 डॉटर सेल. फ्रॉम वन सेल वी आर गेटिंग 2 डॉटर सेल मीन्स हाफ सेल. मीन्स हाफ सेल is called as reproduction. In bacteria, the reproduction is by binary fission process. बॅक्टेरियामध्ये जी रिप्रोडक्शन होणार आहे तो कुठल्या प्रकारे होणार आहे, बायनरी फिजन. म्हणजे एकाचे जे 2 डॉटर सेल आपल्याला मिळणार आहे ती कुठली प्रोसेस आहे, ती प्रोसेस आहे ती बायनरी फिजन. ड्यू टू बायनरी फिजन फ्रॉम वन सेल वी आर गेटिंग 2 डॉटर सेल्स. फ्रॉम वन सेल वी आर गेटिंग 2 डॉटर सेल्स. आता ह्या एक्झाम्पलमध्ये फर्स्टली आपल्याला काय फॉर्म्युलेस आहेत ती फॉर्म्युलेस आपल्याला बघायचं आहे आणि ती फॉर्म्युले आपल्याला आल्यानंतर तरच आपण काय करणार आहे की आपल्याला पुढचे जी क्वेश्चन्स आहेत ती विचारले जाणारे 4 प्रकारचे जी क्वेश्चन्स आहेत ती आपल्याला इझिली सॉल्व्ह करता येणार आहेत. बघा पहिल्यांदा फर्स्ट आता आपल्याला काय बघायचं आहे की ह्याच्यामध्ये आपल्याला बॅक्टेरियल रिप्रोडक्शन मध्ये एक लक्षात घ्या, पहिल्यांदा आपल्याला जनरेशन टाइम माहित करायचा आहे. फर्स्टली आपल्याला काय माहित पाहिजे, जनरेशन. आता जनरेशन टाइम म्हणजे काय, द टाइम
required to get cell into 2 half by binary fission. बघा, generation times means what? Time required to get cell into 2 half by binary fission. सिंपली जनरेशन टाइम म्हणजे काय? जनरेशन टाइम म्हणजे काय की एक सेल पासून 2 डॉटर सेल जी होणार आहेत त्याला जो लागणारा टाइम आहे त्या टाइमला म्हणायचं जनरेशन टाइम. आता याचंच आपलं कॅल्क्युलेशन करायचं आहे. पहिल्या प्रकारचं, इट इज अ फर्स्ट टाइप्स ऑफ क्वेश्चन, हाऊ टू कॅल्क्युलेट द जनरेशन टाइम. फर्स्टली बघा, आता आपण कॅल्क्युलेशनचं पार्ट बघणार आहे. तर ह्याच्यामध्ये द कॅल्क्युलेट द नंबर ऑफ, याचा फॉर्म्युला आहे calculate the number of generation bracket मध्ये n is equal to calculate the number of generation n is time given for propagation time given for propagation upon generation time. बघा, कॅल्क्युलेट द नंबर ऑफ जनरेशन n फर्स्ट प्रकार आहे, फर्स्ट टाइप आहे. टाइम गिवन फॉर प्रोपोगेशन अपॉन जनरेशन टाइम. टाइम गिवन फॉर प्रोपोगेशन, प्रोपोगेशन मीन्स रिप्रोडक्शन. प्रोपोगेशनचा अर्थ काय? प्रोपोगेशन मीन्स रिप्रोडक्शन. द टाइम गिवन फॉर प्रोपोगेशन अपॉन जनरेशन टाइम. सपोज example, in example we have given the time given for propagation is n is equal to 100 minute. The time given for propagation, the time given for propagation is, we are giving in example 100 minute. आपल्याला एक्झाम्पल मध्ये दिलेला आहे, समजा time given for propagation is 100 minute upon generation time. generation time समजा आपल्याला दिलेला आहे एक्झाम्पल मध्ये, the time required for generation time is 20 minute, is 20 minute. Now we have to divide 100 divided by 20. Answer is 5. Answer is 5. So n is equal to 5 means that the generation time required is n is equal to 5. Now we have seen the number of generation म्हणजे n. याच्या आधी आपण बघितलं की आपण नंबर ऑफ जनरेशन काढलेला आहे. नंबर ऑफ जनरेशन जी बघितलं आपण, n is equal to 5. n is equal to 5. आता आपल्याला पुढचा ह्याच्यामधला पार्ट बघायचा आहे. आपल्याला वी आर गोइंग टू सी द बॅक्टेरियल पॉप्युलेशन. आपल्याला काय बघायचं आहे याच्यामध्ये? बॅक्टेरियल पॉप्युलेशन. बॅक्टेरियल पॉप्युलेशनचा फॉर्म्युला आहे 2n. याचा फॉर्म्युला काय? द फॉर्म्युला ऑफ बॅक्टेरियल पॉप्युलेशन इज 2n. n म्हणजे काय? व्हॉट इज बाय n? n इज नंबर ऑफ जनरेशन. n मीन्स काय? नंबर ऑफ जनरेशन. जे आधी आपण काढलेलं आहे, आधी आपण नंबर ऑफ जनरेशन काढलेलं आहे. आधी जी नंबर ऑफ जनरेशन एक्झाम्पल मध्ये आपण जे एक्झाम्पल बघितलंय त्याच्यामध्ये जी नंबर ऑफ जनरेशन आलेली आहे दॅट इज अ 5. काय आलेली आहे? 5 आलेली आहे. सो वी आर टेकिंग हिअर
2 raised to 5. 2 raised to 5, then the answer will be 32. उत्तर काय येईल? 32. बघा बॅक्टेरियल पॉप्युलेशन किती आली इथं? 32. हाऊ टू कॅल्क्युलेट? बघा ह्याला कॅल्क्युलेट करण्यासाठी काय फॉर्म्युला आहे? 2 raised to n. याच्या आधी आपण बघितला, आधीचा जो फॉर्म्युला होता टाइम गिवन फॉर प्रोपोगेशन अपॉन जनरेशन टाइम. बघा नंबर ऑफ जनरेशन काढल्यानंतर आपल्याला बॅक्टेरियल पॉप्युलेशन काढता येते. व्यवस्थित लक्ष द्या. बॅक्टेरियल पॉप्युलेशन कधी काढता येणार आहे आपल्याला? जेव्हा आपल्याला फर्स्टली नंबर ऑफ जनरेशन आपल्याला काढल्यानंतर, बघा नंबर ऑफ जनरेशन काढल्यानंतर आपल्याला बॅक्टेरियल पॉप्युलेशन काढता येते. सी हिअर वी वॉन्ट टू सी द एक्झाम्पल. आता आपल्याला एक्झाम्पल बघायचं आहे. द जनरेशन time of bacterium is 20 minutes and it allowed to propagate for 100 minutes, then generation population will be. बघा ह्या एक्झाम्पल मध्ये आपल्याला काय कॅल्क्युलेट करायचं आहे? तर आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे पॉप्युलेशन, म्हणजे बॅक्टेरियल पॉप्युलेशन याच्यामध्ये आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. कॅल्क्युलेट करण्यासाठी आपल्याला जो लागणार आहे, एक लक्षात घ्या, दोन फॉर्म्युले आपल्याला इथं लागणार आहेत की जे इथं दिलेले आहे. n इज इक्वल टू टाइम गिवन फॉर प्रोपोगेशन अपॉन जनरेशन टाइम आणि 2 स्क्वेअर n. बघा 2 raised to n. याच्यामध्ये एक लक्षात घ्या, आपल्याला पहिल्यांदा आता क्वेश्चन मध्ये बघायचं आहे आपल्याला काय दिलेलं आहे. व्हॉट इज गिवन इन द क्वेश्चन. सी द जनरेशन टाइम आपल्याला दिलेला आहे तर 20 मिनिट्स जनरेशन टाइम दिलेला आहे 20 मिनिट आणि इट अलाउड टू प्रोपोगेट म्हणजे टाइम गिवन फॉर प्रोपोगेशन बी आपल्याला इथं दिलेला आहे. सो वी टेक फर्स्ट फॉर्म्युला. पहिला फॉर्म्युला घ्यायचा आहे आपल्याला. n इज इक्वल टू प्रोपोगेशन टाइम म्हणजे प्रोपोगेशन टाइम किती दिलेला आहे आपल्याला? 100 मिनिट अपॉन जनरेशन टाइम किती दिलेला आहे? 20 मिनिट. याचं उत्तर येणार आहे, आन्सर विल बी 5. बघा म्हणजे नंबर ऑफ जनरेशन किती आल्या? 5 आल्या. नंबर ऑफ जनरेशन किती आल्या? 5 आल्या. आता आपल्याला पॉप्युलेशन, बॅक्टेरियाची पॉप्युलेशन काढायचं आहे. काय आपल्याला काय काढायचं आहे? बॅक्टेरियाची पॉप्युलेशन. याचा फॉर्म्युला आहे 2 raised to n म्हणजेच 2 raised to 5. आन्सर इज 32. द नंबर ऑफ बॅक्टेरियल पॉप्युलेशन इज 32. याचा उत्तर एकदम इझी आहे. द नंबर ऑफ बॅक्टेरियल पॉप्युलेशन इज 32. बघा एकदम सिंपल पद्धतीने सॉल्व्ह केलेला आहे. इथं आपल्याला दोन फॉर्म्युले, इथं जे फॉर्म्युले आपल्याला महत्त्वाचे आहेत, दोन फॉर्म्युले महत्त्वाचे आहेत. हे दोन फॉर्म्युले आल्याशिवाय हे एक्झाम्पल सॉल्व्ह करता येत नाही. पहिला जो आहे नंबर ऑफ जनरेशन हा जो फॉर्म्युला आहे टाइम गिवन फॉर द प्रोपोगेशन अपॉन जनरेशन टाइम, हा नंबर ऑफ जनरेशन कॅल्क्युलेट करण्याचा फॉर्म्युला आहे. आणि जो दुसरा फॉर्म्युला आहे हा म्हणजे बॅक्टेरियल पॉप्युलेशन कॅल्क्युलेट करण्याचा फॉर्म्युला आहे. सी वी आर गोइंग टू सी द नेक्स्ट एक्झाम्पल. दुसरं एक्झाम्पल आपल्याला त्याच प्रकारे बघायचं आहे, जी की नीटला ह्या प्रकारे क्वेश्चन्स पडलेले आहेत. सी हिअर सपोज बॅक्टेरिया डिवाइड एव्हरी 20 मिनिट्स. काय झालेलं आहे इथं? सपोज बॅक्टेरिया इज डिवाइड इन एव्हरी 20 मिनिट. If a culture medium contain 10 raised to 2 cell per ml is given for 80 minutes. बघा इथं कल्चर मीडियम कंटेन 10 raised to 2 cells per ml is given for 80 minutes. बघा इथं आता इथं नेक्स्ट, what will be the concentration per ml
ॲट द एंड ऑफ 80 मिनिट्स. आपल्याला इथं काय कॅल्क्युलेट करायचं आहे, व्हॉट विल बी द कॉन्सन्ट्रेशन पर ml ॲट द एंड ऑफ 80 मिनिट्स. याच्यामध्ये एक लक्षात घ्या, इथं आपल्याला काय बघायचं आहे तर कॉन्सन्ट्रेशन म्हणजे बॅक्टेरियल पॉप्युलेशन, ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, बॅक्टेरियल पॉप्युलेशन आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. आता पहिल्यांदा फर्स्टली आता आपल्याला नंबर ऑफ जनरेशन कॅल्क्युलेट करावं लागेल. आपल्याला काय कॅल्क्युलेट करावं लागेल, याचा फॉर्म्युला जी आपण बॅक म्हणजे मागच्या एक्झाम्पल्समध्ये बघितलं की फर्स्टली वी हॅव टू कॅल्क्युलेट द नंबर ऑफ जनरेशन. पहिल्यांदा आपल्याला नंबर ऑफ जनरेशन म्हणजे n ही काय करायचं आहे, कॅल्क्युलेट करायचं आहे. बघा एक्झाम्पलमध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, द टाइम गिवन फॉर प्रोपोगेशन. आपल्याला टाइम दिलेला आहे, प्रोपोगेशनचा टाइम दिलेला आहे. प्रोपोगेशनचा टाइम जो आहे तो आहे 80 मिनिट्स. प्रोपोगेशनचा टाइम किती आहे इथं, 80 मिनिट्स. द टाइम रिक्वायर्ड फॉर द प्रोपोगेशन इज गिवन इन एक्झाम्पल इज 80 मिनिट्स. सेकंड गिवन इन द एक्झाम्पल, दुसरी गोष्ट जी एक्झाम्पलमध्ये आपल्याला दिलेली आहे, जनरेशन टाइम इज 20 मिनिट. बघा इथं आपल्याला एक्झाम्पलमध्ये दिलेलं आहे, वी हॅव गिवन इन द एक्झाम्पल द टाइम रिक्वायर्ड मीन्स जनरेशन टाइम इज 20 मिनिट्स. आता हीच जो आपल्याला गिवन जो दिलेला आहे हा पार्ट नंबर ऑफ जनरेशनच्या फॉर्म्युल्यामध्ये आपल्याला काय करायचं, कॅल्क्युलेट करायचं आहे. नंबर ऑफ जनरेशन हा जो फॉर्म्युला आहे ह्याच्यामध्ये आपण बघितलेला आहे, n इज इक्वल टू टाइम गिवन फॉर प्रोपोगेशन अपॉन जनरेशन टाइम्स, म्हणजेच 80 डिवाइड बाय 20 मीन्स 80 डिवाइड बाय 20. आन्सर विल बी द 4. उत्तर किती येणार आहे, 4. म्हणजेच इथं काय बघितलं आपण, द नंबर ऑफ जनरेशन इज 4. आन्सर किती आलेला आहे, द नंबर ऑफ जनरेशन किती आली इथं, 4 आली. आता ही जे आलेला नंबर ऑफ जनरेशन 4 आहे ह्यालाच आपल्याला बॅक्टेरियल पॉप्युलेशन या फॉर्म्युल्यामध्ये कॅल्क्युलेट करायचं आहे. सी हियर, बॅक्टेरियल पॉप्युलेशन हा जो फॉर्म्युला आहे ह्याचा फॉर्म्युला आहे 2n. बघा बॅक्टेरियल पॉप्युलेशनच्या फॉर्म्युल्यामध्ये आपण काय केलेलं आहे, म्हणजे जे नंबर ऑफ जनरेशन आपल्याला मिळालेली आहे ते आपण कॅल्क्युलेट केली, म्हणजे 2/4. काय आलं इथं, 2/4 ह्या पद्धतीने आपण कॅल्क्युलेट केलं, आन्सर आलं 16. द बॅक्टेरियल पॉप्युलेशन आपल्याला मिळालेली आहे, इथं बॅक्टेरियल पॉप्युलेशन आपल्याला इथं मिळालेली आहे, तो आहे 16. आता ही जी बॅक्टेरियल पॉप्युलेशन आपल्याला मिळालेली आहे ही बघा, 1 बॅक्टेरिया बिकम 16 इन 18 मिनिट्स. बघा एक बॅक्टेरिया 80 मिनिट्समध्ये एक बॅक्टेरिया काय होणार आहे, एकाचे 16 होणार आहेत. 80 मिनिट्समध्ये एक बॅक्टेरिया, एकापासून आपल्याला किती बॅक्टेरिया तयार होणार आहे, 16. फ्रॉम 1 बॅक्टेरिया इट बिकम 16 इन 18 मिनिट. बघा इथं आन्सर व्यवस्थित बघा, जे आलेलं 16 आहे हे 16 म्हणजे काय की 80 मिनिटामध्ये एक बॅक्टेरियापासून किती बॅक्टेरिया तयार झालेले आहेत, तिथं 16 बॅक्टेरिया तयार झालेले आहे. तर इथं आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, इथं आपल्याला काय बघा काय सांगितलेलं आहे त्यानं, 10 raised to 2 bacterial cell per ml will become. बघा आता एक लक्षात घ्या, आपल्याला यानं काय म्हणलेलं आहे की व्हॉट विल बी द कॉन्सन्ट्रेशन पर ml ॲट द एंड ऑफ 18 मिनिट्स. बघा एका मिनिटामध्ये, आता इथं सिम्पली आपण सिंगल ml चं कॅल्क्युलेशन केलेलं आहे 16. बघा आन्सर कसं येईल, जो आलेला आन्सर आहे 16 मल्टिप्लाय बाय 10 raised to 2, 16 मल्टिप्लाय बाय 10 raised to 2 बॅक्टेरियल सेल पर ml इन 80 ml. पर ml in 80 ml. See here, 16 raised to 10 square bacterial cell per ml in 80 ml. बघा इथं आन्सर काय आलेला आहे, 16 मल्टिप्लाय बाय 10 raised to 2 ही इथं आन्सर आलेला आहे. म्हणजे बघा इथं कॉन्सन्ट्रेशन पर ml ॲट द एंड ऑफ 18 मिनिट, याचं उत्तर आहे 16 मल्टिप्लाय बाय 10 raised to 2 बॅक्टेरियल सेल पर ml इन
80 ml. So thank you friends.